Hello dear students, I am Professor Namrata Burate. Welcome to my channel NB Biology tutorial. In the last lecture, we started the topic number 5, that is towards the green energy. आतापर्यंत आपण या टॉपिक मधलं कोणकोणते कंटेंट स्टडी केलेले आहेत. पहिले एनर्जी अँड द यूज ऑफ एनर्जी. द सेकंड वन इज द जनरेशन ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी. How the energy it is generated, what's the requirement for the generation of energy. There is required the steam turbines is required, then there is required the electromagnetic inductions, as well as when this electromagnetic induction is required, there is two things is required. First one is the magnet and the second one, that is a magnetic field is required, and the second one is a conductor. The next one, there is requirement of the electric generator. The electric generator, it is nothing but centrally there is a presence of the magnet, and around to the magnet there is the attachment of the conductor. या दोघांपासून तयार झालेलं असतं इलेक्ट्रिक जनरेटर. या इलेक्ट्रिक जनरेटर मध्ये काय अटॅच्ड होणार आहे, तर यामध्ये अटॅच्ड होणार आहे हा टर्बाइनचा शाफ्ट. टर्बाइनचा शाफ्ट हा इलेक्ट्रिक जनरेटर मध्ये अटॅच झाल्यानंतर ज्यावेळेस टर्बाइन वरती प्रेशर क्रिएट होईल, ओके, त्यावेळेस मग ते प्रेशर कोणकोणत्या प्रकारचं असणार आहे, तर ते प्रेशर असणार आहे गॅस प्रेशर असणार आहे, किंवा ते वॉटर प्रेशर असणार आहे, किंवा ते स्टीम प्रेशर असणार आहे. त्यावेळेस हे टर्बाइनचे ब्लेड रोटेट होणार आहे, आणि टर्बाइन ब्लेड जर रोटेट झाले तर या ठिकाणी हे जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते मॅग्नेटिक फील्ड मूव्ह होणार आहे साऊथ कडून नॉर्थ कडे. व्हेन इट इज मूव्ह, देयर इज द कॉइल विच इज प्रेझेंट अराउंड टू द magnet. Result is what? There is the generation of the potential difference. That is a potential difference means the current is developed. Up to this we are studied in the last lecture. Today we will learn the second part in this topic. That's a thermal energy based the electric power station. So what's that? In this the turbine, it is the turbine. इथे काय होणार आहे, इथे जो टर्बाइन आहे तो टर्बाइन रोटेट होणार आहे. This one is the turbine. There is a first of all turbine is there. This turbine, the turbine it is the rotate using the steam. पण हा टर्बाइन कशामुळे रोटेट होणार आहे, स्टीम मुळे रोटेट होणार आहे. पण ती स्टीम कोणापासून क्रिएट होणार आहे, ती तर क्रिएट होणार आहे वॉटर पासून. सो लेट वी सी द थर्मल एनर्जी बेस्ड ऑन द इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. सो फर्स्ट ऑफ ऑल, व्हाय देअर इज कॉल्ड ॲज द थर्मल एनर्जी. इथे थर्मल एनर्जी का बरं म्हटलेली आहे, तर या ठिकाणी जे रॉ मटेरियल आहे ते काय यूज केलं जाणार आहे, फ्ल्युएल. ओके, फ्ल्युएल काय यूज केला जाणार आहे, तो यूज केला जाणार आहे कोल. काय यूज केला जाणार आहे, कोल. कोल म्हणजे कोळसा. ओके, दॅट इज द कोल. कोल इट इज ॲडेड इन अ बॉयलर. कोलला कुठे ॲड केलं जाणार आहे, बॉयलर मध्ये ॲड केलं जाणार. द कोल इट इज ॲडेड इन द वॉटर फॉर द बर्निंग and on the half side of the boiler there is added the water. या हाफ साइड मध्ये काय ॲड केलं जाणार आहे, वॉटर ॲड केलं जाणार आहे. ओके, when this boiler it is start burning the coal, it start burning. ज्यावेळेस हा फ्ल्युएल म्हणजेच कोल बर्न व्हायला सुरुवात होणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, त्यावेळेस या बॉयलर मध्ये जे वॉटर आहे ते बॉईल व्हायला सुरुवात होणार आहे. whenever the water is boil, what happen, the steam it's a form. त्या पाण्याची काय होणार आहे, त्या पाण्याची वाफ होणार आहे. but the steam it is with the very high temperature and the pressure. ती जे स्टीम असणार आहे त्या स्टीमचं टेम्परेचर आणि प्रेशर हे खूप जास्त असणार आहे. अँड ऑल ऑफ यू नो, आपण काल लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे टर्बाइन कधी रोटेट होणार आहे, टर्बाइनच्या ब्लेडवरती ज्यावेळेस हाय प्रेशरने किंवा हाय टेम्परेचरने काय बंबार्ड होणार आहे, लिक्विड, स्टीम और इट इज अ गॅस. पण या ठिकाणी थर्मल एनर्जी बघतो आहोत आपण. मग थर्मल एनर्जी मध्ये काय यूज केला जाणार आहे, कोल यूज केला जाणार आहे. अलॉंग विथ द कोल देअर इज अ यूज ऑफ द वॉटर. मग या वॉटर ज्यावेळेस हा
बॉईल होणार आहे वॉटर, त्यावेळेस काय फॉर्म होणार आहे, स्टीम. बट द स्टीम इट इज विथ द व्हेरी हाय टेम्परेचर अँड द प्रेशर. त्यामुळे काय होणार आहे, हा जो इथे टर्बाईन आहे, ओके, दिस इट इज कॉल्ड ॲज द टर्बाईन. ओके, तो जो टर्बाईन आहे त्या टर्बाईनमध्ये कायनेटिक एनर्जी फॉर्म व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजेच मोशन फॉर्ममध्ये एनर्जी फॉर्म होण्यास सुरुवात होणार आहे. का बरं इथे मोशन फॉर्ममध्ये एनर्जी येणार आहे, साहजिकच इथे जी स्टीम फॉर्म झालेली आहे त्या स्टीमचं टेम्परेचर आणि प्रेशर खूप जास्त असल्यामुळे हा टर्बाईन रोटेट होण्यास सुरुवात होणार आहे. पण टर्बाईन हा कोणाला कनेक्टेड आहे हे आपल्याला माहिती आहे, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तो टर्बाईन कनेक्टेड आहे जनरेटरला, दॅट इज कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रिकल जनरेटर. मग इलेक्ट्रिकल जनरेटर हे कशाने बनलेलं आहे, तर ते बनलेलं आहे मॅग्नेट आणि कंडक्टरने. म्हणजे इथे सेंटरला काय आहे, सेंटरला आहे इथे मॅग्नेट, ओके, विच इज इंडिकेट द साऊथ अँड द नॉर्थ डायरेक्शन. मग हे ज्यावेळेस रोटेट होणार आहे आणि या मॅग्नेटच्या बाजूला काय असणार आहे, या मॅग्नेटच्या बाजूला आहे कंडक्टर. ओके, when the steam it is bombarded, when the steam it is bombarded on the turbines, the turbine it is connected to the electrical generator. ते टर्बाइन्स मधून ते जे स्टीम आहे ती कुठे पास होणार आहे, ते प्रेशर कुठे पास होणार आहे, जनरेटरकडे पास होणार आहे. आणि जनरेटरकडे प्रेशर पास झाल्यामुळे इथे जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते 360 डायरेक्शनमध्ये रोटेट होण्यास सुरुवात होणार आहे. आणि त्यामुळे काय तयार होणार आहे, इथे पोटेन्शियल डिफरन्स फॉर्म होणार आहे, म्हणजेच करंट फॉर्म होणार आहे. ओके, समजलं इथपर्यंत. आता इथे जी स्टीम असणार आहे, ओके, त्या स्टीमचं पुढे जाऊन काय तयार होणार आहे, दॅट इज द स्टीम. आपण जर आपल्या घरामध्ये जर आपण गॅसवरती एखादं पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये जर पाणी घेतलं आणि त्या पाण्याला जर गरम करायला सुरुवात केलं तर काय होत असतं, काही वेळानंतर त्या पाण्याची वाफ होत असते. ओके, पण वाफेचं परत काय होत असतं, पाणी होत असतं. म्हणजेच हे स्टीमचे परत काय होणार आहे, वॉटर मॉलिक्युल्स फॉर्म होणार आहे. आणि हे वॉटर मॉलिक्युल्स साहजिकच कुठे जाणार आहे, ते वॉटर मॉलिक्यूल हे कंडेन्सरमध्ये कलेक्ट होणार आहे. इट इज कलेक्टेड इट इन टू द कंडेन्सर. पण हे वॉटर मॉलिक्यूल कसे असणार आहे, वर्म असणार आहे, कारण स्टीममध्ये हाय टेम्परेचर आणि हाय प्रेशर होतं, त्यामुळे इथे जे वॉटर मॉलिक्यूल असणार आहे ते खूप वर्म असणार आहे, गरम असणार आहे. दॅट वॉटर मॉलिक्यूल इट इज पास टू द कुलिंग टॉवर. मग ते वॉटर मॉलिक्यूल कुठे पास केले जाणार आहे, ते वॉटर मॉलिक्यूल पास केले जाणार आहे कुलिंग टॉवरमध्ये. When the water molecule it is passed through the cooling tower, the temperature of the water molecule it goes on decreasing, and this water it is now pumped towards the second pump. मग हे जे वॉटर जे कूल झालेलं आहे, ओके, जे वॉटर कूल झालेलं आहे ते वॉटर काय होणार आहे, त्या वॉटरमधून वेपर आणि हॉट एअर ही कुलिंग टॉवरमधून बाहेर येणार आहे आणि जे कूल झालेलं वॉटर आहे ते पंपमध्ये कलेक्ट होणार आहे. पंपमधून ते वॉटर कुठे जाणार आहे, ते पंपमधून ते वॉटर परत सेकंड पंपमध्ये जाणार आहे. अँड दिस द कुलिंग वॉटर इट इज अगेन एंटर्स इट इन टू द बॉयलर. म्हणजे तेच वॉटर काय केलं जाणार आहे, परत रिसायकलमध्ये यूज केलं जाणार आहे. आता ज्यावेळेस इथे फ्युएलचं बर्निंग होणार आहे, म्हणजेच कोलचं बर्निंग होणार आहे, त्या कोलच्या बर्निंगमुळे काय होणार आहे, इथे स्मोक फॉर्म होणार आहे. आणि हा जो स्मोक आहे हा कुठून बाहेर जाणार आहे, तर तो या चिमणीमधून बाहेर जाणार आहे. दॅट इज आय थिंक सो ऑल ऑफ यू अंडरस्टूड. दिस इज अ थर्मल एनर्जी बेस्ड इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. ओके, समजला आहे. लेट वी सी दिस प्रोसेस. पण या ठिकाणी काही क्वेश्चन्स दिलेले आहेत. काय क्वेश्चन्स आहेत, पहिला जो क्वेश्चन आहे, वाय द एनर्जी इन द कोल इट इज यूज्ड ॲज अ केमिकल एनर्जी. म्हणजे इथे जी एनर्जी केमिकल एनर्जी का बरं ती कोल फॉर्ममध्ये यूज केली जाते. वाय द एनर्जी इन द कोल इट कॉल्ड ॲज अ केमिकल एनर्जी. म्हणजे कोलमध्ये जी एनर्जी असते त्याला केमिकल एनर्जी का बरं म्हटलं जातं. तर आता इथे आपल्याला काय माहिती पाहिजे, कोल इट इज अ कन्सिस्ट ऑफ द कार्बन अँड द वॉटर मॉलिक्यूल. पण ज्यावेळेस हे कार्बन आणि वॉटर मॉलिक्युल्स बॉईल होतात, गरम होतात, हीट होतात, त्यावेळेस काय होणार आहे,
कार्बन आणि वॉटर मॉलिक्यूलमध्ये, ओके, कार्बन प्लस वॉटर मॉलिक्यूल काय, या दोघांमध्ये काय होत असते, या दोघांमध्ये केमिकल रिॲक्शन होत असते आणि ही केमिकल रिॲक्शन झाल्यानंतर जे प्रोडक्ट मिळतं ते काय असतं, तो असतो कार्बन डायऑक्साईड. काय असतो तो, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर मॉलिक्यूल. सो दिस इट कॉल्ड ॲज द, that is the energy which is formed during this coal burning. It is a form of the chemical energy. सेकंड इथे क्वेश्चन यूज केला जातो, वाय इट्स कॉल्ड ॲज द थर्मल एनर्जी. इथे हा क्वेश्चन बऱ्याच वेळेस एक्झामला पण आलेला आहे की या थर्मल एनर्जी बेस्ड ऑन इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन, पण याला थर्मल हा वर्ड का बरं यूज केला आहे, कारण का तर या ठिकाणी जे रॉ मटेरियल वापरलं आहे ते फ्लुएल कोणतं आहे, ते फ्लुएल आहे कोल फॉर्ममध्ये. ओके, कोल इट इज यूज्ड ॲज अ source of the fuel, so it is called as the thermal power plant. Okay, the second question काय दिलेला आहे, why the steam it's used to rotate the turbine. म्हणजे स्टीम का बर यूज केली गेली इथे टर्बाईन्सच्या रोटेटसाठी, हा पण एक मार्कासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. पण इथे आपल्याला काय माहिती असणं अपेक्षित आहे, मी इथे तुम्हाला एक्सप्लेन करताना सांगितलं, ज्यावेळेस हा वॉटर बॉईल होणार आहे, म्हणजे ज्यावेळेस एक कोलचं बर्निंग होणार आहे, त्या बर्निंगमुळे काय होणार आहे, वॉटर बॉईल होणार आहे. पण वॉटर बॉईल झाल्यानंतर काय तयार होत असतं, या ठिकाणी तयार होत असतं स्टीम. पण या स्टीमचं मी मगाशी तुम्हाला काय सांगितलं की हा जो इथे टर्बाईन आहे, टर्बाईन्सवरती जे ब्लेड आहे ते ब्लेड का बरं रोटेट होणार आहे, कारण का तर त्या ठिकाणी जे स्टीम फॉर्म होणार आहे त्या स्टीमचं हाय टेम्परेचर आणि हाय प्रेशर असतं. सो द स्टीम इट इज यूज टू रोटेट द टर्बाईन. Let we see this point, okay, that is in this the turbine it's rotate using the steam. Turbine काय केला जाणार आहे, turbine rotate केला जातोय. The water it is heated, water कुठे बॉईल केलं गेलं तर ते बॉयलर मध्ये, पण वॉटर बॉईल करण्यासाठी काय यूज केलं गेलं, कोल यूज केला आणि जे स्टीम फॉर्म झाले त्या स्टीमचा हाय टेम्परेचर आणि हाय प्रेशर आहे. ओके, बट वेन एव्हर, पण इथे खूप महत्त्वाचं एक पॉइंट आहे, तो काय आहे, ज्यावेळेस आय विल जस्ट क्लिअर ऑल द स्क्रीन. ओके, ज्यावेळेस इथे हे वॉटर पूर्ण रोटेट होऊन येणार आहे, ओके, इथून बॉईल होऊन स्टीममधून, जनरेटरमधून, कुलिंग टॉवरमधून ज्यावेळेस ते परत कूल होईल त्यावेळेस ही जी स्टीम असणार आहे त्या स्टीमचं टेम्परेचर आणि प्रेशर काय होणार आहे, परत डिक्रीज होणार आहे. तो पॉईंट आपण परत पुढे जाऊन इथे एक्सप्लेन मी करतेस तुम्हाला. ओके, दॅट इज द स्टीम विच इज इट्स अ हाय प्रेशर अँड द हाय टेम्परेचर इट्स अ जनरेटेड. द एनर्जी इन द स्टीम, जी एनर्जी असणार आहे स्टीममध्ये, त्यामुळे काय होणार आहे, इट राईव्स द टर्बाईन्स, त्यामुळे टर्बाईन ॲक्टिवेट होणार आहे. दस द जनरेटर कनेक्ट टू द टर्बाईन. तो टर्बाईन कोणाला कनेक्टेड आहे, तर टर्बाईन हा जनरेटरला कनेक्टेड आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी काय फॉर्म होणार आहे, तिथे पोटेन्शियल डिफरन्स म्हणजेच करंट म्हणजेच इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस्ड होणार आहे. द स्टीम कन्वर्टेड बॅक इट इन टू द वॉटर. मी तुम्हाला काय सांगितलं मगाशी, त्या स्टीमचं कन्वर्जन परत कशामध्ये होणार आहे, वॉटरमध्ये होणार आहे आणि ते वॉटर परत रिसायकल्ड होणार आहे, परत ते बॉयलरमध्ये ट्रान्सफर होणार आहे. दॅट इज अ फ्लुएल इट इज अ बॉयलर फॉर द कन्वर्जन ऑफ वॉटर टू द स्टीम. ओके, द सेकंड स्टीम जी हाय प्रेशर आणि हाय टेम्परेचर होणार आहे त्यामुळे टर्बाईन काय होणार आहे, टर्बाईन रोटेट होणार आहे. टर्बाईन कोणाला कनेक्टेड आहे, तर टर्बाईन हा इलेक्ट्रिक जनरेटरला कनेक्टेड आहे आणि ज्यावेळेस ते टर्बाईन रोटेट होऊन मॅग्नेट रोटेट होणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस्ड होणार आहे. द नेक्स्ट वन, सिन्स द थर्मल एनर्जी इट इज यूज टू जनरेट द इलेक्ट्रिकल एनर्जी. म्हणजे कोणती एनर्जी वापरली गेलेली आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी तयार करण्यासाठी थर्मल एनर्जी. आता थर्मल एनर्जी कोणापासून मिळाली, थर्मल एनर्जी विच इज ऑब्टेन फ्रॉम द कोल. Such a power plant it called as the thermal power plant. This is asked for the
1 marks question. Define the thermal power plant. The thermal power plant, the chemical energy, it is in form of a coal. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं कोल मध्ये कोणती एनर्जी असते, केमिकल एनर्जी, दॅट इज इट इज कन्वर्टेड इट इनटू द इलेक्ट्रिकल एनर्जी बाय द सेव्हरल स्टेप. म्हणजे केमिकल एनर्जी इन अ कोलमध्ये कोणती एनर्जी असते, केमिकल एनर्जी. इट इज कन्वर्टेड इट इनटू द थर्मल एनर्जी टू द kinetic energy which is in form of the steam, and the kinetic energy it is transferred it into the turbine, and the turbine whenever it is rotate it transfers the energy to the electric generator and the energy which is produced. That is, in this case, after the combustion of the fuel, ज्यावेळेस फ्युएलचं म्हणजेच कोलचं कंबशन होणार आहे बॉयलरमध्ये, त्यावेळेस काय होणार आहे, त्या बॉयलरमधून गॅसेस एमिटेड होणार आहे आणि ते गॅसेस हे ॲटमॉस्फिअरमध्ये एमिटेड होणार आहे. वन्स द टर्बाइन इज रोटेट, ज्यावेळेस एकदा जर टर्बाइन रोटेट झाला की, पण तो टर्बाइन कोणामुळे रोटेट होणार आहे, तो टर्बाइन हा स्टीममुळे रोटेट होणार आहे ॲट द हाय टेम्परेचर अँड द हाय प्रेशर. या पॉईंटवरती तुम्हाला 1 मार्क्सचा क्वेश्चन विचारला जातो. पण ज्यावेळेस टर्बाइन रोटेट झाल्यानंतर त्या स्टीमचं टेम्परेचर काय होणार आहे, स्टीमचं टेम्परेचर हे कमी होणार आहे. इट इज डिक्रीजेस द स्टीम, इट इज कन्वर्टेड बॅक टू द वॉटर. त्या स्टीमचं परत वाफेचे काय होणार आहे, पाणी होणार आहे. इट अगेन बिकम कूल अँड दिस इज डाऊन इट इन टू द कंडेन्सर. ते कुठे कलेक्ट केलं जाणार आहे, कंडेन्सरमध्ये. म्हणजेच या ठिकाणी ते वॉटर काय केलं जाणार आहे, कलेक्ट केलं जाणार आहे युझिंग द कुलिंग टॉवर. पण कोणाच्या मदतीने ते प्रोसेस होणार आहे, तर ही या त्या कुलिंग टॉवरच्या मदतीने प्रोसेस होणार आहे. द वॉटर इन द कुलिंग टॉवर इट इज सर्क्युलेटेड थ्रू द कंडेन्सर मधून ते वॉटर कुलिंग टॉवरच्या मदतीने परत सर्क्युलेट होणार आहे. द हीट एनर्जी इन द स्टीम it is given to the water and the steam it is condensed back to the water. The heat absorbed by the water it is then released to the atmosphere. जे पाणी absorb करणार आहे, that is the heat absorbed by the water is then released to the atmosphere. ते परत atmosphere मध्ये वेपर फॉर्म मध्ये किंवा heated एअरच्या फॉर्म मध्ये ते रिलीज केलं जाणार आहे. The thermal power generation is a major way of the electricity generation. आणि इलेक्ट्रिसिटी जनरेशनचा सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे थर्मल पॉवर जनरेशन. It suffer from the certain problem. So what is that problem? The first problem. याच्यामध्ये कोणते प्रॉब्लेम आहेत, हा क्वेश्चन तुम्हाला 2 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो किंवा 1 मार्क्ससाठी पण विचारला जाऊ शकतो. एअर पोल्युशन काय होणार आहे, एअर पोल्युशन ड्यू टू द बर्निंग ऑफ द कोल. म्हणजे कोळसा जाळल्यामुळे एअर पोल्युशन होणार आहे. कारण ज्यावेळेस कोलचं बर्निंग होत असतं त्यावेळेस हे टॉक्सिक गॅसेस बाहेर पडत असतात आणि ते ह्युमन बिंगसाठी खूप हार्मफुल आहेत. इट कॉज द नंबर ऑफ द हेल्थ प्रॉब्लेम. व्हॉट्स द गॅसेस, इट्स अ कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, and these gases it is a very harmful to the individual. Along with the emission of the gases due to the burning of the coal, soot particle, that is a sooty particle which is come out from the chimneys, and it may cause the serious health problem related to the respiratory systems. The next one जो respiratory system शी संबंधित पण काही प्रॉब्लेम्स इथे क्रिएट होऊ शकतात ज्यावेळेस हे सुटी स्मोक पार्टिकल्स हे त्या चिमणीमधून बाहेर येतील त्यावेळेस. दॅट इज व्हेन दिस पार्टिकल इट इज कम आउट फ्रॉम द स्टॉक इट कॉज द रेस्पिरेटरी डिसीजेस. द रिझर्व ऑफ द फ्युएल यूज्ड इन दिस मेथड इट्स अ कोल, इट्स अ लिमिट. देयरफॉर इन फ्युचर there will be the limitation in the available of the coal. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.